कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. हबुवाडा वाठारात गटाराची स्वच्छता. गटारातले आडवे कॉन्क्रीट जेसीबीच्या मदतीन काढले. कारवारच्या ओल्ड केएचबी वाठारात मॅनहोलातलो गाळ काडच्या कामासाठी गेल्ल्या पथकाक केएसआरटीसी डेपो मुखार हबुवाडा हिंगा गटारात कॉन्क्रीटची आडवी वणत आशिल्ल्याचे दिसून आयले. ह्या कारणान उदकाचो प्रवाह अडत आशिल्ल्याचे प्रकार लक्षात येतात. कारवार नगरपालिकेचे आयुक्त जगदीश हुलेगुज्जे हेमी तात्काळ ही कॉन्क्रीटची वणत काडचे आदेश दिले. नंतर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यान शहरातल्या इतर जाग्यार बी पळवणी करून हबुवाड्या रस्त्यावेल्या विमा कार्यालया लागीं आणि अमृत-3 हॉटेल कडेन वयच्या मार्गार 2 जाग्यार तशेंच केएसआरटीसी डेपो वाठारात आडवे कॉन्क्रीट अडथळे जेसीबीच्या सहाय्यान काढले. याबाबत माहिती देताना आयुक्त जगदीश हुलेगुज्जे हेमी सांगले की हबुवाडा वाठारात 4 जाग्यार बांदकामाचे कॉन्क्रीटचे आड अडथळे आशिल्ल्यान राघवेंद्र कॉलनी, ओल्ड केएचबी, न्यू केएचबी वाठारात उदक साचताले. ह्या कारणान हे 4य अडथळे कान उडयले. शहरातल्या इतर जाग्यार बी असे अडथळे आसा की काय हाची तपासणी सुरू आसा. महामार्गाचेर खड्ड्याचो त्रास कायम. वाहन चालक हैराण. बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर अर्धवट आशिल्ल्या रस्त्याच्या कामाक लागून परत एक पटी वाहन चालकाक त्रास सहन करचो पडलो. रामनगर लागीं आशिल्ल्या अस्तोली वाठारात गोंयच्यान कर्नाटकाच्या दिशेन येते आशिल्लो एक माल वाहतूक ट्रक रस्त्याचेर आशिल्ल्या मोठ्या खड्ड्यात अडकून पडलो. सध्या ह्या मार्गाचेर बरेच जाग्यार रस्त्याचे काम सुरू असून पावसामुळे बरेच जाग्यार मोठमोठे खड्डे पडिल्ले आसात. या खड्ड्यात पावसाचे उदक साचिल्ल्यान त्याचो अंदाज वाहन चालकाक येतेना. परिणाम माल वाहतूक ट्रक खोल खड्ड्यात अडकून पडलो आणि काही वेळ वाहतुकीचेर परिणाम जालो. सुदैवान या घटनेन कसली जीवितहानी जाली ना. या महामार्गाचेर वारंवार अपघात घडते आशिल्ल्यान वाहन चालकाक जीव मुठीत घेवन प्रवास करचो पडटा. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी संबंधित खात्यान तात्काळ रस्त्याचे दुरुस्तीचे काम पूर्ण करून राष्ट्रीय महामार्ग सुरक्षित करचो अशी जोरदार मागणी जाती आसा. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी संबंधित खात्यान तात्काळ रस्त्याचे दुरुस्तीचे काम पूर्ण करून राष्ट्रीय महामार्ग सुरक्षित करचो अशी जोरदार मागणी जाती आसा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. सुपारीच्या बागेत आशिल्ल्या बारफूट अजगराचे सुरक्षित रेस्क्यू. कारवार. यल्लापूर तालुक्यातल्या कण्णीगेरी ग्रामपंचायत वाठारात
चिक्कमावळी हिंगा एक सुपारीच्या बागेत निपून बशिलो सुमार 12 फूट लांबीचो अंदाज 22 किलो वजनाचो अजगर सुरक्षितरित्या धरून जंगलात सोडलो. अजगर दिसताच ग्रामस्थान रान विभागाक माहिती दिली. नंतर रान खात्याच्या मार्गदर्शनासकल गस्त वनपाल आणि सर्पमित्र रमेश बडिगेर, लक्ष्मण पम्मार, पांडुरंग हेमी गावकऱ्यांच्या मदतीन अजगरांचो काळजीपूर्वक रेस्क्यू केले आणि सुरक्षितपणे अजगराक रानात सोडले. रेस्क्यू मोहिमेच्या नंतर रान खात्याच्या अधिकाऱ्यान गावकऱ्याक सापाबद्दल जनजागृती करत साप दिसल्यार भिन्न नसताना किंवा तेमकां कसली पण इजा करनासतना तात्काळ रान विभागाक किंवा सर्पमित्राक माहिती दिवची अशें आवाहन केले. गोकर्णच्या कोटी तीर्थात पावसात जल्लोष. लहान भुरग्यासाठी नैसर्गिक स्विमिंग स्कूल. कारवार. मुसळधार पावसात प्लास्टिकचे कॅन लाईफ जॅकेट घालून उडी मारत पावचे आनंद लुटची चिमुकली आणि त्यांच्याबरोबर सराव करचे पालक आणि सगळीकडे दिसतो जल्लोष अशी उत्साहवर्धक दृश्य सध्या गोकर्ण हिंगा पवित्र कोटी तीर्थ तलावात पळोवपाक मेळटा. पावसामुळे कोटी तीर्थ तलाव तोडून भरिल असून त्याचे सौंदर्य पर्यटकाबरोबर स्थानिकांक आकर्षित करते असा. तसेच हो तलाव आता लहान भुरग्यांसाठी पोयचे शिक्षक एक नैसर्गिक प्रशिक्षण केंद्र झाले असा. सकाळ सांजेर बरीच भुरगी आई बाबा सोबत तलावात उतरण पोयचे धडे घेते असतात. मुसळधार पावसाची पर्वा न करता नव्या अनुभवाचा आनंद तेमी घेते असतात. उन्हाळ्यात उदकाची पातळी कमी झाली त्यांना हो तलाव पक्षी आणि प्राण्यांसाठी उदकाचो महत्वाचो स्तोत्र जाता. तर पावसाळ्यात पोयच्याक कला शिकोवची नैसर्गिक शाळाच जाता. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. मुसळधार पावसामुळे राष्ट्रीय महामार्ग 66 दरड कोसळची घटना सुरू. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राष्ट्रीय महामार्ग 66 दरड कोसळची घटना सुरूच असतात. होन्नावर तालुक्यातल्या रामतीर्थ वळणालागी दरड कोसळिल्ल्यान महामार्गाच्या एक बाजून मोठ्या प्रमाणात माती घसरणं वाहतुकीचे परिणाम जालो असा. सुरक्षेच्या दृष्टीन प्रशासनान या मार्गार एकेरी वाहतूक सुरू केली असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि IRBचे कर्मचारी माती काडच्याक लागिले. होन्नावरच्यान मंगळूरकडे वयच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 रामतीर्थ वळण वाठारात मुसळधार पावसामुळे डोंगराचो भाग सतत कोसळते असा. दरडीसोबत आयिल्ली माती रस्त्याचे साचिल्ल्यान वाहन चालकांमध्ये भयाचे वातावरण पसरिल असा. घटनेची खबर कळताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि IRBचे कर्मचारी घटनास्थळावर दाखल जाऊन JCBच्या मदतीन रस्त्यात साचिल्ली माती हटवचे काम युद्ध पातळीचेर सुरू झाले.
खबरदारीचो उपाय म्हण या मार्गार केवळ एकेरी वाहतूक परवानगी दिली असून पोलीस वाहतुकीचे नियमन करते असतात. ही घटना होन्नावर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडील असा. पावसाचो जोर कायम उरलान आणि दरड कोसळची शक्यता आशिल्ल्यान वाहन चालकान काळजीन प्रवास करचो अशें आवाहन प्रशासनान केला. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या हळियाळ तालुक्यात व्ही.आर. देशपांडे मेमोरियल ट्रस्टचो 22वा स्थापना दीस अर्थपूर्ण रितीन साजरो. हळियाळचे आमदार आर.व्ही. देशपांडे हेमगेल्या बाप्पायल्या स्मरणार्थ स्थापन केल्ल्या व्ही.आर. देशपांडे मेमोरियल ट्रस्टाक आता 22 वर्सां पूर्ण जाली. शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी काम केल्ल्या ह्या ट्रस्टान स्थापना दिसाच्या निमित्यान शिक्षण आणि वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्ल्या व्यक्तीचो गौरव आणि सत्कार केलो. या कार्यक्रमाक मुख्य पाहुणे म्हूण ओसाट बेंगळूरचे धर्मदर्शी वादिराज भट उपस्थित आशिल्ले. तेमी आपल्या भाशणात सांगले की एक ट्रस्टान सलग 22 वर्सां यशस्वीपणान काम करप हे सोपें काम ना. या ट्रस्टान आपली गुणवत्ता, विश्वास आणि सामाजिक बांधिलकी कायम राखत शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आसा अशें गौरवोद्गार तेमी काढले. ಒಂದು ಬಲಿಷ್ಠ ಶಕ್ತಿಯಾಗಿ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಇವರ ಒಂದು ಜೀವನವೇ ಯಶೋಗಾಥೆ. ಹಲವಾರು ಹಳ್ಳಿಯ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಂದ ಬಂದಂತ ಅಪ್ಪಟ ದೇಶೀಯ ಪ್ರತಿಭೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಹ ಒಬ್ಬ ಇಂತಹ ಅಪ್ಪಟ ಗ್ರಾಮೀಣ ಪ್ರತಿಭೆಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆಗಳನ್ನ ನೀಡೋಣ ಸ್ನೇಹಿತರೆ. I wonder, they can start all these things in there. That is meant to be. Okay. Amazing. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.